आज आपण उकडलेल्या 3 बटाट्यांपासूनच मजेदार असा नाश्ता रेसिपी पाहणार आहे। तर मुलांच्या पार्टीसाठी किंवा पाहुणे येणार असतील तर ही टेस्टी अशी रेसिपी तुम्ही नक्की करू शकता। तर करूया आपण सुरुवातच। 3 उकडून घेतलेले मीडियम साईजचे बटाटे आहेत आणि बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि या बारीक अशा किसणीने आपण हे बटाटे सर्व किसून घेणार आहे। तर बटाटे या ठिकाणी किसूनच घ्यायचे, स्मॅश वगैरे हाताने करून घ्यायचे नाहीत। तर अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत। तर आपण यामध्ये काही भाज्या घालून घेणार आहे। तर सुरुवातीला बारीक कट केलेला गाजर घालून घ्यायचा आहे। गाजर पण एक मीडियम साईजचा गाजर असेल, तो बारीक कट केला होता। नंतर एक सिमला मिरची अर्धीच आहे, ती कट करून घालून घ्यायची यामध्ये। 1 इंच आल्याचा तुकडा यामध्ये घालून घेणार आहे आपण। बारीक किसलेलं आलं घालून घेतलेले। नंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालून घेतलेले आहेत आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक कट केलेल्या आहेत, त्याही घालून घ्यायच्या। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे। 1/2 चमचा मिरेपूड घालून घ्यायची। तर मुलांच्या पार्टीसाठी ही रेसिपी मुलांना आवडेल अशीच आहे। नंतर हे 3 ब्रेड घेतलेले आहेत आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यात याचे बारीक तुकडे करून याचे ब्रेड क्रम्स करून घेणार आहेत। ब्रेड क्रम्सच्या जागी तुम्ही रवा पण वापरू शकताय। नंतर आपण मिक्सरला फिरवून आणूया ही ब्रेड क्रम्स आणि परत हे मिश्रण तयार केलेलं आहे। या मिश्रणामध्ये आपण 4 चमचे मैदा घालून घेणार आहे। तर पोहे खायच्या चमच्याने हा 4 चमचे मैदा घालून घेतलेला आहे। आणि आपण ब्रेड क्रम्स करून आणलेले आहेत, त्यातला 3 चमचेच ब्रेड क्रम्स आपण घालून घेतलेले आहेत यामध्ये। तर अगदी 1 ब्रेडचे ब्रेड क्रम्स आपण या रेसिपीमध्ये वापरलेले। 1/2 चमचा गरम मसाला पावडर घालून घेतलेली आणि हाताने छान असं हे मिश्रण मिक्स करून याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचं आहे। पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, तर हे मिश्रण असं घट्ट तयार झालेलं आहे। आणि आता आपण लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन ला सिलेंडर शेप देऊन घेणार आहे। तर तुम्हाला मुलांच्या आवडीची कुठलाही शेप या रेसिपीला तुम्ही देऊ शकताय। तर सुंदर अशी ही टेस्टी नाश्ता रेसिपी तयार झालेली आहे। आता आपण हे 10 मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि नंतर आपण फ्रीजमधून काढून घेतलेली आहे आणि आपण या ब्रेड क्रम्समध्ये अशी या पद्धतीने हे रोल्स घोळवून घेणार आहे। छान असे हे रोल्स कोट करून घ्यायचे म्हणजे वरून तळल्यानंतर खूप क्रिस्पी असे हे रोल्स तयार होतात। जर ब्रेड क्रम्सचा वापर करायचा नसेल तर तुम्ही अशी मुलांना तळून देऊ शकताय। नंतर आपण गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि तेल तापल्यानंतर
हे सर्व रोल्स एक एक करून आपण यामध्ये घालून शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत। तर गॅसची फ्लेम सुरुवातीला तेल गरम होईपर्यंत मोठीच ठेवली होती आणि नंतर मीडियम गॅसवर आपण हे छान क्रिस्पी होईपर्यंत रोल्स तळून घेणार आहे। तर असं या पद्धतीने चमच्याच्या साह्याने आपण दोन्ही बाजूनी छान असं क्रिस्पी होईपर्यंत हे रोल्स तळून घेणार आहे। तर मुलांच्या बर्थडे पार्टीला किंवा नाश्त्यासाठी ही रेसिपी अतिशय चविष्ट अशी तयार होती। तर हे तळून झालेले रोल्स आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले, सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत तुम्ही ही रेसिपी सर्व करू शकता। तर ही मुलांना आवडणारी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।